चंद्र पण दिसतोय त्याच्यात. तो काय डॉट आहे दिसला का? खाली आहे ना आपल्या इथं पाऊस नाही म्हणतो आपल्या इथं. आहे पाऊस आहे. पाऊस आहे काय बघ पावसाचे ढग दिसत ना त्या बघ. आहे खालचं एवढं काही दिसत नाही जास्त म्हणून ढगांमध्ये. मधला दांडा काढला का? काढला. कधी कधी ते हे दिसतं आपला हाजी मनाचा डोंगर आहे ना तो दिसतो. त्याच्यावरती पर्टिक्युलर लाईट्स आहेत ना त्याच्यामुळे तो आयडेंटिफाईड होतो. वा मस्त मस्त. सिग्नल नाही. मुंबईच्या होते नाही हा वाशी हाजी मलंगचा राऊंड आहे इथे. हां